पावसाळ्यामध्ये वेगवेगळ्या साथीच्या रोगांच्या रुग्णसंख्येमध्ये वाढ होत असल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतं. त्यात डेंग्यूच्या साथीचा देखील समावेश असतो. गोव्यात दरवर्षी डेंग्यूचे रुग्ण मोठ्या संख्येनं आढळतात. यंदाही तेच चित्र पाहायला मिळतंय. गोव्यातल्या काही भागात डेंग्यूला रोखण्यासाठी प्रतिबंधात्मक उपाययोजना सुद्धा केल्या जात आहेत. डेंग्यूची लागण झाली की मृत्यू ओढावतो अशी भीती अनेकांना वाटते. पण योग्य काळजी घेतली तर नक्कीच यातून डेंग्यूलाही पळवता येऊ शकतं. त्यामुळं प्रत्येक नागरिकांनी स्वतः काळजी घ्यावी, तसंच सतर्क राहावं असं आवाहन आरोग्य विभागाकडून केलं जातंय. डेंग्यूचा ताप महाभयानक असतो. वेळेत उपचार झाले नाहीत तर रुग्ण दगावण्याची शक्यताही असते. त्यामुळं वेळीच उपचार घेणं गरजेचं आहे. डेंग्यूमुळं लहान मुलं आजारी पडण्याचं प्रमाण सगळ्यात जास्त आहे. पावसाळ्याच्या सुरुवातीला आणि अखेरीस डेंग्यूचा धोका झपाट्यानं वाढतो. त्यामुळं नागरिकांनी जवळपासच्या परिसराच्या स्वच्छतेसोबत घरामध्येही स्वच्छता ठेवणं आवश्यक आहे. आता डेंग्यू नेमका कसा होतो, त्यावर उपचार कशा पद्धतीनं घ्यावेत किंवा त्यापासून बचावासाठी काय मार्ग असू शकतात हे जाणून घेण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. डेंग्यू म्हणजे नेमकं काय? तर डेंग्यू हा रक्त शोषणाऱ्या डासांच्या माध्यमातून एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीला संसर्ग होणारा विषाणूजन्य आजार आहे. प्रामुख्यानं डासांची एडिस इजिप्ती ही प्रजाती डेंग्यू पसरण्यास कारणीभूत असते. डेंग्यूलाच बोनब्रेक फीवर किंवा हाडं मोडून काढणारा ताप असंही म्हटलं जातं. या तापामुळं काही जणांना हाडं आणि स्नायूंच्या प्रचंड वेदनांचा सामना करावा लागतो. प्रामुख्यानं NS1, IgM आणि IgG या 3 चाचण्यांच्या माध्यमातून डेंग्यूचं निदान होतं. यात प्रामुख्यानं 2 प्रकार असतात. डेंग्यू ताप म्हणजे DF आणि डेंग्यू रक्तस्रावी ताप DHF. यातील DHF या प्रकारच्या तापामुळं गंभीर स्थिती निर्माण होऊन जीवाला धोका निर्माण होण्याची शक्यता असते. याला रक्तस्रावी ताप सुद्धा म्हणतात. डेंग्यूचं प्रामुख्यानं लक्षण हे थंडी वाजून ताप येणं हेच असतं. तीव्र असा ताप, डोकेदुखी, उलटी, अंगदुखी, डोळ्याच्या खोबणीमध्ये दुखणं, अंगावर लालसर पुरळ, तीव्र पोटदुखी, सतत उलट्या होणं, सुस्त आणि बेशुद्ध होणं, तर गंभीर डेंग्यू रुग्णांच्या रक्तपेशी कमी झाल्यानं होणाऱ्या रक्तस्रावामुळं मृत्यू देखील होऊ शकतो. साधारणपणे साध्या डेंग्यूची लक्षणं ही अचानक आलेला ताप, डोकेदुखी, अंगदुखी, त्याचबरोबर हाडं आणि प्रामुख्यानं सांध्यांमध्ये वेदना होणं अशा प्रकारचे असतात. साधारणपणे डेंग्यूचा आजार हा 3 ते 8 दिवसात बरा होतो. यापेक्षा जास्त कालावधीसाठी आजार वाढल्यास त्याचे गंभीर परिणाम रुग्णाच्या मेंदू, फुफ्फुस किंवा किडनीसारख्या अवयवांवर झाले तर ते अवयव निकामी होऊन रुग्ण दगावण्याची शक्यता असते. आता उपचार आणि काळजी कशी घ्यायची? तर डेंग्यूवर ठराविक असे उपचार किंवा औषध उपलब्ध नाही. पण लवकरात लवकर निदान झालं आणि वेळीच उपचार मिळाल्यास नियंत्रणात येऊ शकतं. त्याशिवाय जर स्थिती गंभीर असेल तर रुग्णालयात दाखल करण्याची गरज भासू शकते. डेंग्यूच्या रुग्णाला विश्रांती ही सर्वात गरजेची गोष्ट आहे. तसंच भरपूर पाणी पिणं म्हणजे अंदाजे दिवसाला 3 लिटर पाणी प्यायला हवं. तसंच रुग्णानं साधा आहारही घ्यायला हवा. सध्या गोव्यातल्या काही भागांमध्ये डेंग्यूच्या रुग्णसंख्येत मोठ्या प्रमाणावर वाढ होतीये. त्यामुळं गोवेकरांनी योग्य ती काळजी घेणं सध्या गरजेचं आहे. ब्युरो रिपोर्ट, गोमंतक डिजिटल, गोवा.